आप इधर नको आ जाओ आप आम्ही देखे सब बोला हाय हाय क्या रे मन्ना क्या भी करता नहीं वो पावा गई इसकी है पावा मारी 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 यो क्या के फाड़ा सो कारवार जिल्ह्यात यूपी कुमटा तालुक्यातल्या चंदा व रंगाचर बिबट्या रस्तो ओलांडत असताना एका अज्ञात वाहनान धडक दिल्ल्या कारणान तो गंभीर जखमी झाल्याची घटना घडिल्ली आसात। बिबट्या आणि तेजे पिल्लू आसात ते रस्ता ओलांडत असताना रस्त्यावरून वचपी एका अज्ञात वाहनान तेका धडक दिली। तेज्यात पिल्लू आसा ते बिबट्याचे ते मात्र सुदैवान बचावले। मात्र बिबट्याक तेजी ह्या ज्या वाहनाची धडक बसल्या कारणान तो गंभीर जखमी झालो आसा। तेजे फाटले जे दोन पाय आसात ते पाय पूर्णपणे मोडिल्ले कारणान तो गंभीर जखमी झालो आसात। मात्र ही जी माहिती मिळतात कुमटाच्या वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वचून त्या प्रकरणाचो पंचनामा केलो आसात आणि या बिबट्याचेर सध्या उपचार सुरू आसात। प्रुडंटा खातीर प्रमोद पोंडे।